महाविकास आघाडीचा माफी मागो, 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 माफी मागो। भारतीय जनता पार्टीचा जय हो, भारतीय जनता पार्टीचा जय हो, भारतीय जनता पार्टीचा जय हो, भारतीय जनता पार्टीचा जय हो। जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। हर हर भारतीय जनता पार्टीचा मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। तरुणांची फसवणूक करणाऱ्या महाविकास आघाडीचा माफी मागो, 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 माफी मागो। भारतीय जनता पार्टीचा जय हो, देवेंद्र जी फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बावनकुळे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा आज भारतीय जनता पार्टी रत्नागिरी दक्षिण तर्फे रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा, राजापूर या ठिकाणी महाविकास आघाडीचा निषेध करण्यात येत आहे। कारण 2-3 दिवसापूर्वीच या महाविकास आघाडीचे काही नेत्यांनी असं सांगितलंय की ही कंत्राटी पद्धत ही देवेंद्र फडणवीस सरकार म्हणजे आता जे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस सरकारने अंमलात आणले, परंतु ही वस्तुस्थिती नसून ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी ही कंत्राटी पद्धत सुरू झाली आणि त्याचा संपूर्ण डाटा काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेला आहे। म्हणजे एखादी गोष्ट चुकीची आपण करायची आणि त्याचं खापर मात्र आमच्या भारतीय जनता पार्टी पुरस्कृत असलेल्या सरकारवर करायचं, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो। आणि मी आपल्याला हेही सांगू इच्छितो, याबाबत काल जेव्हा जाहीरपणे जितेंद्र आव्हाड यांची पत्रकारांनी मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी जाहीरपणे कबुली दिली की आमची जर चूक असेल तर आम्ही जनतेची माफी मागतो। म्हणजे त्यांनी चुका ज्या केलेल्या आहेत ह्या चुकांची माफी फक्त निवडणुकीत जनता त्यांना देईल आणि कुठल्याही परिस्थितीत याच्या पुढचं जे सरकार येईल ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं लोकांना रोजगार देण्यासाठी, तरुणांना काम देण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी यशस्वी होईल। आणि जे काही लोकांनी कोरोनाच्या काळामध्ये काही लोक घराच्या बाहेर पडायला भीत असताना काही लोक काम करत होती त्यांना आश्वासित केलं गेलं होतं उद्धव ठाकरे सरकारनं, त्यांना अजिबात अजून कायमस्वरूपी केलेलं नाही। आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती राहील की कोरोनाच्या काळामध्ये ज्या लोकांनी आपल्या जीवावर बेतू शकतं असं असताना सुद्धा काम केले त्या लोकांना तुम्ही कायमस्वरूपी नोकरी द्यावी अशी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करणार आहोत। आज आम्ही या ठिकाणी उद्धव ठाकरे सरकारने घेतलेल्या निर्णयाचा निषेध करण्याकरता या रत्नागिरीतील आमचे सर्व शहरातील आणि ग्रामीण भागातील मंडळी आम्ही जमलोय। हे फक्त प्रातिनिधिक आहे। पुढच्या वेळी या सरकारने जर उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या बरोबरच्या असलेल्या लोकांनी जनतेची जाहीरपणे माफी